बर्बरी सिल्क मध्ये पहा, बर्बरी सिल्क मध्ये 960 रुपयाला 2 साड्या, 960 रुपयाला 2. बर्बरी सिल्क 960 रुपयाला 2 साड्या. हे पहा. डिझायनर कॅटलॉग साडी 1200 रुपयाला 2, 1200 रुपयाला 2. डिझायनर कॅटलॉग साडी 1200 रुपयाला 2. द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी मध्ये बघा 1500 रुपयाला 2 साड्या, विशालच्या साड्या, विशाल ब्रँडेडच्या साड्या बघा. 1290 ची साडी 1500 रुपयाला जोडी, 1500 रुपयाला 2 साड्या. हे पहा, अगदी डिझायनर कॅटलॉग 30 साड्या 1500 रुपयाला जोडी.